नमस्कार, हे आहे कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह आणि आपण पाहताय आजचा वेदर रिपोर्ट। भारतासह दक्षिण आशियातील देशांच्या बहुतांश भागात यंदाच्या मान्सून हंगामामध्ये सरासरी ते सरासरीपेक्षा कमी पावसाचे पूर्वानुमान साऊथ एशियन क्लायमेट आउटलुक फोरमतर्फे सांगण्यात आले। दक्षिण आशियाच्या उत्तरेकडील भागासह पूर्व आणि दक्षिण भागात सरासरीपेक्षा अधिक पावसाचा तर वायव्य, मध्य आणि ईशान्य भागात सरासरीपेक्षा कमी पावसाची शक्यता ही हवामान विभागाने वर्तवलेली आहे। भारतासह अफगाणिस्तान, बांगलादेश, भूतान, मालदीव, म्यानमार, नेपाळ, पाकिस्तान आणि श्रीलंका या देशांसह जागतिक हवामान संघटनेबरोबर इतरही आंतरराष्ट्रीय पातळीवरील हवामान विषयक संशोधन संस्थांकडून माहिती विश्लेषण आणि विचार मंथन हा अंदाज जाहीर करण्यात आला। जागतिक हवामान प्रारूपाच्या निरीक्षणानुसार यंदाच्या मान्सून हंगामात समुद्राच्या पाण्याच्या पृष्ठभागाचे तापमान वाढून अल निनो स्थिती तयार होण्याचे संकेत आहेत। मात्र अल निनोची तीव्रता आणि वेळ या अद्याप स्पष्टता नाहीये। सध्या दक्षिण हिंद महासागरात आयओडी स्थिती सर्वसाधारण आहे, तर मान्सून हंगामात ही स्थिती धनात्मक होण्याची शक्यता आहे, म्हणजेच पॉझिटिव्ह होण्याची शक्यता आहे। युरेशियातील हिवाळा आणि उन्हाळ्यातील बर्फाचं प्रमाण आणि दक्षिण आशियातील मान्सूनचा पाऊस यांच्यात परस्पर विरोधी संबंध आहे। मान्सून हंगामातील तापमानाचा अंदाजही बैठकीत जाहीर करण्यात आलाय। यात हिमालयाचा पायथा वगळता दक्षिण आशियाच्या उर्वरित सर्वच भागात किमान तापमान सरासरीपेक्षा अधिक राहणार आहे। महाराष्ट्रातील पावसाचं वितरण असमान राहणार असल्याचं स्पष्ट होतंय। मध्य महाराष्ट्राच्या काही भागासह राज्याच्या उत्तरेकडील भागात पावसाचं प्रमाण सरासरीपेक्षा कमी राहण्याची तर मराठवाड्यात सरासरी ते सरासरीपेक्षा अधिक पावसाची शक्यता आहे। राज्यात सरासरी किमान 27 तर कमाल 31 इतकं तापमान राहील। राजधानी मुंबईत किमान 27 आणि कमाल 32 इतकं तापमान असेल। ठाण्यात किमान 26 तर कमाल 33 इतकं तापमान असेल। पालघरमध्ये किमान 26 तर कमाल 32 इतकं तापमान असेल। रायगडमध्ये किमान 26 तर कमाल 32 इतकं तापमान असेल। रत्नागिरीत किमान 26 तर कमाल 33 इतकं तापमान असेल। सिंधुदुर्गात किमान 26 आणि कमाल 32 इतकं तापमान असेल। दोडा मार्गात किमान 23 आणि कमाल 36 इतकं तापमान असेल। सावंतवाडीत किमान 24 आणि कमाल 36 इतकं तापमान असेल। वेंगुर्ल्यात किमान 26 आणि कमाल 33 इतकं तापमान असेल। कुडाळ तालुक्यात किमान 25 आणि कमाल 35 इतकं तापमान असेल। मालवणात किमान 26 आणि कमाल 33 इतकं तापमान असेल। देवगडात किमान 24 आणि कमाल 35 इतकं तापमान असेल। कणकवलीत किमान 24 आणि कमाल 36 इतकं तापमान असेल। वैभववाडीत किमान 24 ते कमाल 36 इतकं तापमान असेल, तर नजीकच्या गोवा राज्यात किमान 26 तर कमाल 33 इतकं तापमान असेल। अधिक माहितीसह पुन्हा भेटूया यानंतरच्या वेदर रिपोर्टमध्ये। पाहत रहा नव्या कोकणचा ग्लोबल ब्रँड कोकण 7 लाईव्ह।